ब्रश करतोय रत्नागिरी की चाय, अद्रक वाली चाय आणि भावी जी या तुटून पडल्या तिकडे शिरा उपमावर. फायनली आम्ही गावात आमच्या घरा गेलो. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर आज स्वीट फॅमिली चालली आहे. तर मित्रांनो, स्वीट फॅमिली आपल्या गावी चालली आहे आणि ते पण कोकणात. स्वर्गाहून सुंदर कोकणात चालली आहे. तर खरंच आम्ही खूप एक्साइटेड आहोत. आणि आज आहे 17 मार्च. 17 मार्चला आम्ही गावी चाललोय. आता हा व्लॉग केव्हा येईल, 4-5 दिवसांनी येईल. होळीला आम्हाला जायला भेटलं नाही कारण या दोघांची एक्झाम होती, त्यामुळे आम्ही होळीला गेलो नाही. तर आता आम्ही गुढीपाडव्याला गावी जातोय. तर खरंच खूप आम्ही खुश आहोत. आणि आम्ही 10 दिवस गावी चाललोय कारण ह्याला सुट्टी पण आहे. त्यामुळे आमचे व्हिडिओ येत राहतील, व्लॉग येत राहतील. तर आमचे कोकण बघण्यासाठी आणि आमचे व्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आता कंटिन्यू येत राहतील 10 दिवस. तर कोकणी फॅमिली चालली आज कोकणात. येवा कोकण आपलाच असा. आणि आमच्या आता तुतारीची तिकीट आहेत. आता वाजले आहेत 11 वाजले आहेत आणि 12ची आमची तुतारी आहे, रात्री 12ची. तर आता आम्ही डोंबिवलीवरून ठाण्याला जाणार आणि ठाण्यावरून आमची तुतारी आहे. तर त्या तुतारीने आम्ही कणकवलीला जाणार आणि आमचं गाव आहे देवगड. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. गणपती बाप्पा मोरया. हे चला आपापली बॅग घ्या. हे मोठी बॅग मी घेतो. हे भावी द्या, तुमची बॅग तुम्ही घ्या. चला तर मग आम्ही जातो कोकणात. कन्नूर स्टेशन से रात 10:50. तर मित्रांनो, आता आम्ही डोंबिवली स्टेशनला आलो. आता इकडून आम्ही फास्ट ट्रेन पकडून डोंबिवलीला जाणार. नाही सॉरी, इकडून आम्ही आता ठाण्याला जाणार आणि ठाण्यावरून आमची तुतारी आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वर आलेली गाडी 1072 का वाराणसी लोकमान्य टिळक टर्मिनस कामायनी एक्सप्रेस आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक. तर मित्रांनो, आम्ही आता डोंबिवलीवरून ठाणा स्टेशनला आलो आहे आणि अजून आता वाटतं 11:15 झाले आहेत आणि 12:05ची आमची तुतारी आहे, पण अजून काय आली नाही. आम्ही वाट बघतोय. तर फायनली आता 12:05ची गाडी आमची, पण 12:30 वाजता आता फायनली स्टेशनला आली आहे, ठाणा स्टेशनला. तर मित्रांनो, फायनली आता आमची ट्रेन आली आणि आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. आता 12:05ची होती आमची तुतारी एक्सप्रेस. तर 12:40ला ठाण्याला आली आणि आता आम्ही ट्रेन मध्ये बसलो आहे आणि आता आम्ही आमचा प्रवास सुरू झालेला. गुड नाईट. आता भेटू कोकणात. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता संगमेश्वरला आमची एंट्री झालेली आहे. आम्ही आता संगमेश्वर स्टेशनला आलो आहे आणि भावी जी आज झोपली आहे आतमध्ये. अजून उठले नाही ते, झोपून आहे. इकडे भावी झोपले. गुड मॉर्निंग भावी. भावी काय उठत नाही. आणि इकडे जिया आणि दीपाली झोपले. गुड मॉर्निंग जिया. काय आलं, झोप नाही आलंय अजून. काय करता इकडे तुम्ही? अरे ब्रश आमच्या नानूचा जियाचा नाश्ता करायचा आता. भूक लागली आहे ना. मॅडम ब्रश करते. तर आता आमचा इकडे नाश्त्याचा टाइम झाला. भावी जिया काय खाताय? शिरा उपमा. पोहे कोण खाणार? तुम्ही नाही खाणार पोहे? दीपाली काय कॉफी काय?
आणि कालवा सर्व वरती गेलेली आहे. हा हा आणि समोर आमची बिरवाडी. फायनली आम्ही आमच्या वाडीत दिलो आता. गाड्या रिक्षा थांबत आमचे. हा हा खाली काकाची गाडी आहे इकडे. फायनली गावात इलो आम्ही आणि गंधर्व नेऊ गेलो आमका. ए गंधर्व चल बॅग उचल. फायनली आम्ही गावात आमच्या घरात गेलो बाबा, पोचलो. स्वीट फॅमिली आपल्या घरात इली. पण स्वागतासाठी आमच्या कोण नाही ते. आई आई आमका वाटलं स्वागताक उभे असाल आमच्या. आम्ही येतो म्हणलं हाय उभे असाल तुम्ही. हाय हा हा. तर मित्रांनो आता आम्ही आमच्या गावात आमच्या घरात येऊन पोचलो आम्ही. फायनली रात्री 11 वाजता डोंबिवलीवरून निघालो होतो आणि आता आहे दुपारचे 1:30 वाजले. तर आता आम्ही फायनली घरात येऊन पोचलो. आमचा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. स्वीट फॅमिली आज आमची मोठी आहे, असंच ठेवा. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.